जगात पहिल्यांदा विरजण लावलं ते दही कुठून आलं हे तुम्हाला माहितीये का? नमस्कार. डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज ना इथं मी तुम्हाला घट्ट अगदी मस्त असं वड्याचं दही कसं लावायचं ना ते सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं घरच्या घरी. आणि पहिल्यांदा जो प्रश्न विचारला ना त्याचं उत्तर सुद्धा सांगते. तर ते हे एकदम दाटसर दही, गोडसर आणि आंबट होऊ नये म्हणून काय करायचं ना, ते सुद्धा लगेचच सांगते. तर ना, गेल्या वर्षी माझा एक मस्त असा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आपल्याकडं जेव्हा हस्त नक्षत्राचा पाऊस पडतो ना, तेव्हा त्या हस्त नक्षत्राच्या पावसाच्या पाण्याने दही लागतं. हे तुम्हाला माहिती का? कसं लावायचं ना, ते पण सांगते. पण त्याआधी इथं मी मातीच्या भांड्यामध्ये आणि स्टीलच्या भांड्यामध्ये दही लावणार आहे. तर ते कसं लावायचं ते बघूयात. तर पहिल्यांदा मातीचं भांडं अगदी गरम म्हणजे उकळत्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. 2 मिनिटासाठी पाणी त्यात घालून ठेवायचं. बाहेरून हाताला गरम लागायला लागलं की नाही, की एखादा चमचा घ्यायचा आणि पाणी सगळं हलवून घ्यायचं. म्हणजे या मातीच्या भांड्याची छिद्र जी आहेत ना, ती सगळी मोकळी होतात आणि मग यामधलं पाणी झिरपून जातं आणि आपण जे विरजण लावू, दही लावू ना, ते एकतर गोड होतं आणि अगदी मस्त गारेगार होतं. म्हणजे माठात जसं पाणी गार होतं ना, तसं. तर इथं मी पातेलं पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलं आणि याच पातेल्यामध्ये मी 1.5 लिटर दूध काढून घेणार आहे. एवढं लावणार नाहीये विरजण, पण 1.5 लिटर दूध काढून घेते. तेव्हा आधी सुरुवातीला अगदी थोडंसं अर्धी वाटी पाणी पातेल्यामध्ये घालायचं. म्हणजे आपलं दूध जे आहे ना, ते तळामध्ये करपत नाही. आता हे दूध काढून घेते आणि छान तापवून घेऊयात. मंद आचेवरती दूध तापायला 20 मिनिटं तरी लागतात. चांगली साय येऊन द्यायची आणि दूध छान असं तापवून घ्यायचं. आता हे दूध तापलेलं आहे, साय आलेली आहे. आता यातलं साय बाजूला सारून जेवढं आपल्याला दही हवंय ना, तेवढं दूध काढून घेऊयात. आता इथं मी 1 ग्लासभर दूध काढून घेतलंय. आता हस्त नक्षत्राच्या तारखा मी लवकरच जाहीर करेन आणि त्या दिवशी जो पाऊस पडेल ना, त्या पावसाचं पाणी साठवून ठेवा आणि दही लावा. तर आता हे कपात घेतलेलं दूध कोमट झालं की नाही, की काय करायचं एका मोठ्या बाउलमध्ये अर्धा चमचा साखर घ्यायची आणि 1 चमचाभर मिल्क पावडर घ्यायची आणि हे सगळं मिश्रण छान असं हलवून घ्यायचं. मिल्क पावडरमुळं याला घट्टपणा खूप येतो आणि मग दूध आटवत बसायची काहीच गरज नाही. एकदा तापवलेलं दूध आहे ना, तेच दूध आपल्याला पुरेसं होतं. फक्त दूध जे आहे ना, ते अगदी गार होऊन द्यायचं नाही आणि अगदी कडक पण नको. कडक जर दूध असेल ना, तर ते फाटून जाईल, नासेल. मग कोमट दुधामध्ये आपण इथं आता विरजण घालणार आहोत. विरजण घालायचं आणि एकसारखं हे ढवळून घ्यायचं. हे विरजण त्यामध्ये मुरलं पाहिजे. आता स्टीलच्या भांड्यात पण एवढं घट्ट दही लागतं आणि मातीच्या भांड्यात पण लावता येतं बरं का. तर आता हे जे अ, दूध आहे ते आपण तयार केले, विरजण तयार केले. आता थोडंसं अर्धा चमचा दही विरजणाचं जे असतं ना आंबटसर ते घेऊयात आणि त्यामध्ये हे भांड्यामध्ये घालून सगळ्या बाजूनी लावून घेऊयात आणि नंतर हे तयार केलेलं दूध घालून घ्यायचं. 2 ते 3 वेळा छान असं खालीवर करून घ्यायचं. म्हणजे मग ते एकजीव होईल आणि नंतर उबदार ठिकाणी फक्त 4 तासासाठी झाकून ठेवायचं. 4 तासात मस्त गारेगार आणि घट्टसर असं दही लागतं. अगदी कवड्याचं दही लागतं बरं का. हां आणि जर तुम्हाला मिल्क पावडर घालायची नसेल ना, तर नका घालू. पण मग जरा जास्ती वेळ ठेवा. म्हणजे त्याचा घट्टपणा आणखीन वाढेल. आता आपण काय करूयात, हे बाजूला ठेवून देऊयात आणि असंच स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा लावून घेऊयात. तर इथं मी स्टीलचं भांडं घेतलंय. या स्टीलच्या भांड्याला सुद्धा आतमधून सगळीकडे आपण विरजण लावून घेऊयात. थोडंसंच दही लावून घ्यायचं आणि मग हे करायचं. पण जर का तुमच्याकडे विरजण नसेल, तर असं दूध कोमट दूध तापवून घ्यायचं. त्याच्यामध्ये मिल्क पावडर घालायची, चिमूटभर साखर घालायची आणि अर्धी मिरची तुकडे करून यामध्ये टाकायची. आ त तरीसुद्धा छान असं दही लागतं. हा पण प्रयोग तुम्ही करून बघा बरं का. तर हे बघा आता 4 तासानंतर तुम्हाला दाखवते. आपलं दही कसं मस्त घट्टसर तयार झालंय. आवडला ना व्हिडिओ? पटकन व्हिडिओला लाईक करा. जर का तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल ना, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे जेव्हा केव्हा मी हस्त नक्षत्राच्या या विरजणाच्या तारखा पोस्ट करेन ना, तेव्हा तुम्हाला त्या पाहता येतील.